साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर। आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात। कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उमरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण। आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर। आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा। अधिक माहितीसाठी संपर्क साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30। मालवण तालुक्यातील कातोड येथील रवींद्र धोंडू परब यांच्या घराला सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना घडली। या आगीत घरातील कपाटे, रोख रक्कम, दागिने, कपडे, टीव्ही व इतर साहित्य आगीच्या भक्ष्यस्थानी पडून सुमारे 5 लाख रुपयांचं नुकसान झालंय। सुदैवानं या घटनेवेळी परब कुटुंबीय मोलमजुरीसाठी घराबाहेर गेल्यानं अनर्थ टळला। यावेळी स्थानिक ग्रामस्थांनी धाव घेत आग विझवली। कातोड खैदा येथे रवींद्र परब कुटुंबियांचं घर असून त्यांच्यासह पत्नी रवीना परब, मुलगा साहिल परब हे राहतात। परब कुटुंबीय मोलमजुरीवरती आपला उदरनिर्वाह करतात। आज सकाळी ते नेहमीप्रमाणे कामासाठी घराबाहेर गेले होते। या दरम्यान सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास परब यांच्या घराला अचानक आग लागून या आगीनं मोठं रूप धारण केल्यानं घरातील बरेचसं साहित्य आगीच्या भक्ष्यस्थानी सापडलं। आग लागल्याचं समजताच परब यांच्या घराला लागूनच असलेल्या शेजारी व स्थानिकांनी धाव घेत परब यांना याची कल्पना देत आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू केले। पंपाच्या सहाय्यानं पाण्याचा मारा करून या आगीवरती नियंत्रण मिळवण्यात आलं। यासाठी गोपाळ बागवे, निलेश परब, निलेश बागवे, परमानंद कदम, आकाश चव्हाण, सोमाधुरी, पिंटू चव्हाण, मंगेश चव्हाण, सौरव कोरगावकर यांनी सहकार्य केलं। यावेळी दाखल झालेल्या परब कुटुंबियांना आगीमुळे झालेलं नुकसान पाहून दुःख अनावर झालं। प्रथमदर्शनी शॉर्ट सर्किटनं ही आग लागल्याचा अंदाज वर्तवण्यात आला। या आगीत घरातील 2 कपाटे, कपाटातील 90,000ची रोकड, लाखो किमतीचे सोन्याचे दागिने, कपडे, फ्रीज, टीव्ही, बेड, महत्वाची कागदपत्रे जळून खाक झाली। तसंच घरातील विद्युत वायर जोडणी जळून व छपरावरील पत्रे तुटून नुकसान झालं। सुदैवानं घरात असलेले 2 गॅस सिलेंडरला धोका न पोहोचल्याने मोठा अनर्थ टळला। त्यावेळी कोळंबच्या सरपंच सियाधुरी, उपसरपंच विजय नेमळेकर, तलाठी सुप्रिया शिवलकर, कोतवाल सत्यवान पाताडे, ग्रामपंचायत सदस्य मंगेश चव्हाण, निकिता बागवे, नंदा बावकर, पोलीस सुतार श्री पांचाळ यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी करून नुकसानीचा पंचनामा केला। त्यावेळी सरपंच सियाधुरी व उपसरपंच विजय नेमळेकर यांनी परब कुटुंबियांना धीर देत आर्थिक मदत सुपूर्द केली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।